नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं सर्स इंग्लिश अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. मित्रांनो, आज या सेशनमध्ये आपण सो या कंजक्शनचा आपण मराठीमध्ये अर्थ पाहणार आहोत. पहा मित्रांनो, मी काही एक्झाम्पल्स दिलेले आहेत, त्यातनं त्याचा अर्थ काय होतो हेच आपल्याला शिकायचं आहे. मित्रांनो, एक सूचना आहे की तुम्ही अतुल सर आणि पुढं सो जर असं तुम्ही टाईप करून सर्च जर केलं तर आपला हा व्हिडिओ तुम्हाला लगेच दिसून येईल मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही अतुल सर आणि पुढं टॉपिक घेऊन कुठलाही टॉपिक घ्या आपला, त्याने सर्च मारा आणि तुम्हाला आपले व्हिडिओज दिसून जातील. मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. पाहूयात मित्रांनो, फर्स्ट एक्झाम्पल, ही हरीड टू द स्टेशन सो ही वूड नॉट मिस द ट्रेन. पहा मित्रांनो, ह्याच्यामध्ये आपण दोन्ही वाक्यांना काय केले, जोडलेले कशानं आपण सो, म्हणजे सो हे कसला रोल तिथं प्ले करतो, कंजक्शनचा. म्हणजेच कंजक्शन म्हणजे काय मित्रांनो, की दोन वाक्यांना जोडणारा शब्द म्हणजे उभयाने अव्यय होय. पहा मित्रांनो, आता इथं दोन वाक्यांना जोडलेले, याचा अर्थ काय होतं ते पाहूया. ट्रेन चुकू नये म्हणून तो घाईघाईने स्टेशनवर पोहोचला. पहा इथं सोचा अर्थ काय झाला आहे, म्हणून. ओके, म्हणजे ट्रेन चुकू नये म्हणजे ट्रेन चुकणार नाही म्हणून तो घाईघाईने कुठं स्टेशनवर पोहोचला. ओके, त्यानंतरचं पहा मित्रांनो एक्झाम्पल, आय नो यू मस्ट बी टायर्ड सो आय विल लेट यू रेस्ट. पहा, लेट यू रेस्ट, लेट यू गो किंवा लेट गो म्हणजे जाऊ देणे, लेट रेस्ट म्हणजे आराम करू देणे. ओके, म्हणजे लेटचा तसा अर्थ होतो. पहा, ह्या वाक्याचा अर्थ काय होतो पहा, मला माहीत आहे की तू खूप थकला आहेस म्हणून मी तुला विश्रांती करू देईन. ओके, म्हणजे पहा, आय नो म्हणजे काय, मला माहीत आहे. यू मस्ट बी टायर्ड म्हणजे काय, तुम्ही खूप थकलेले आहात किंवा थकलेले दिसत आहे. सो आय विल लेट यू रेस्ट म्हणजे मी तुला आराम करू देईन. ओके, पहा मी तुम्हाला तोडून अर्थ सांगितलं आहे. त्यानंतरचं पहा मित्रांनो एक्झाम्पल, आय विल सेट माय अलाराम क्लॉक सो आय वॉन्ट वेक अप लेट. पहा, मी माझा अलाराम सेट करेन. पहा इथं दोन अर्थ होतात, त्यामुळे मी उशिरा उठणार नाही. दुसरा अर्थ पहा, मी माझा अलाराम सेट करेन जेणेकरून मी उशिरा उठणार नाही. म्हणजे इथं सोचा अर्थ काय झाला, ह्या वाक्यामध्ये दोन अर्थ झालेत, त्यामुळे आणि जेणेकरून. आणि वरच्या दोन वाक्यांमध्ये अर्थ काय झाला होता मित्रांनो, म्हणून. पहा मित्रांनो, लक्षात ठेवा. आणि त्यानंतरचं एक्झाम्पल पहा, आय हॅव अ टेस्ट टुमॉरो सो आय नीड टू स्टडी टू नाईट. पहा, दोन्ही वाक्यांना कशाने जोडले मित्रांनो, सोने जोडले. तर माझा अर्थ बघा काय होतो इथं, माझी उद्या परीक्षा आहे त्यामुळे मला आज रात्री अभ्यास करण्याची गरज आहे. ओके, हा एक अर्थ झाला. दुसरा अर्थ पहा, माझी उद्या परीक्षा आहे म्हणून मला आज रात्री अभ्यास करण्याची गरज आहे. आता इथं दोन अर्थ झालेत सोचे, त्यामुळे आणि म्हणून. वरच्या वाक्यामध्ये काय होतं, त्यामुळे आणि जेणेकरून, आणि त्याच्या आधीच्या दोन वाक्यरचनांमध्ये म्हणून. पहा, हे 2-3 अर्थ होतात, ह्यांचा तुम्हाला सराव करावा लागणार, तेव्हाच तुमच्या लक्षात येऊन जाईल. मित्रांनो पहा पुढलं एक्झाम्पल, ही आस्क्ड सो आय टोल्ड. खूप छान आहे वाक्य, त्याने विचारलं म्हणून मी सांगितलं. आहे की नाही, इथं सोचा अर्थ काय झाला मित्रांनो, म्हणून. लक्षात ठेवा मित्रांनो. पहा मित्रांनो पुढचं एक्झाम्पल, आय एम नॉट फिलिंग वेल सो आय वॉन्ट गो आउट टू नाईट. म्हणजे मला बरं वाटत नाही आहे म्हणून मी आज बाहेर जाणार नाही. म्हणजे इथं सोचा अर्थ काय झाला मित्रांनो, म्हणून. ओके मित्रांनो, त्यानंतरचं एक्झाम्पल पहा, सो दॅट्स वाय यू आर ऑलवेज लेट. आता इथं सो कुठं वापरले आपण, सुरुवातीला वापरले. मग याचा अर्थ काय होणार, चेंज होणार मित्रांनो. पहा, तर यामुळे होतो तुला नेहमी उशीर, हा एक अर्थ होतो. म्हणून यामुळे होतो तुला उशीर नेहमी, असा अर्थ होतो. पहा, हे वाक्य तुमचं शेवटी उद्गारवाचक चिन्ह दिले म्हणल्यावर ते एक्सक्लामेटरी सेंटेन्स असणार आहे. त्यानंतरचं पहा एक्झाम्पल मित्रांनो, सो दिस इज व्हॉट यू डू व्हेन आय एम नॉट हिअर. म्हणजे इथं सो कुठं वापरले आपण, सुरुवातीला वापरले मित्रांनो. पहा, याचा अर्थ काय असतं, तर मी इथे नसताना तू हे करतोस. आता इथं म्हणून आणि जेणेकरून असं इथं अर्थ होत नाही, इथं फक्त तरच अर्थ होईल. तर मी इथे नसताना तू हे करतोस, असं त्याचा अर्थ आहे मित्रांनो. त्यानंतरचं पहा मित्रांनो, सो लेट अस स्टॉप हिअर. तर आपण इथे थांबूया. आता इथं असं होईल का, म्हणून आपण थांबूया, नाही, तर आपण इथं थांबूया. इथं सोचा अर्थ काय झाला आहे,
शकतं. ओके, त्यानंतरचं पहा मित्रांनो, राईट डाऊन हिज ॲड्रेस सो यू वॉन्ट फॉरगेट इट. पहा, त्याचा पत्ता लिहून घे म्हणजे तू विसरणार नाहीस. म्हणजे आता इथं सोचा अर्थ काय झाला आहे, म्हणजे. ओके, किंवा तुम्ही असंही म्हणू शकता जेणेकरून तू विसरणार नाहीस, हाही अर्थ तिथं होऊ शकतो. पहा मित्रांनो, त्यासाठी तुमची मराठीवर थोडी बहुत कमांड असणं गरजेचं आहे. मग तुम्हाला ह्या कंजक्शन आणि प्रिपोजिशनचा वापर करता येईल. मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला हे नक्कीच समजलं असेल आणि पुढील सेशनमध्ये आपण यानंतरचं जे कुठलं कंजक्शन आहे ते आपण शिकणार आहोत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.